नमस्कार, गीताज वेज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत। आज आपण साबुदाणा भिजत न घालता साबुदाण्याची मस्त अशी घट्टसर खीर कशी करायची ते पाहणार आहोत। त्यासाठी पातेल्यात एक चमचा साधक तूप गरम करून घ्यायचं। आता इथे तूप गरम झाले की यात पाव वाटी बारीक साबुदाणा घ्यायचा, तो यामध्ये 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं। गॅस मध्ये माझ्या वरून छान असा तरपाजून घ्यायचा। तिथे हा 2 मिनिटं छान असा मध्ये माठ्यावर भाजून घेतलेला आहे। आता गॅस बंद करायचा आणि हे एका वाटीत काढून घ्यायचं। साबुदाणा थंड करून घ्यायचा। अशाच मस्त वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी गीताज वेज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा। आता इथे साबुदाणा छान थंड झालेला आहे, असं नखावर फोडला की लगेचच फुटतो। इतपत छान असा भाजून घ्यायचा। आता हा मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घ्यायचंय। आता यातच थोडेसे पिस्ता आणि बदाम टाकून हे बारीक वाटून घ्यायचं। यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स टाकू शकता। तर हे जाडसर वाटून घ्यायचे। तर इथे छान असं वाटून झालेलं आहे। आता इथे पातेल्यात 1/2 लिटर साईसकट दूध घ्यायचे। इथे हे दूध मी उकळून थंड करून घेतलेलं आहे। आता यातच 1 वाटी पाणी घालायचं। आता या दुधात आपण ही वाटलेली भरड टाकून घ्यायची। आता हे वाटलेला साबण यात टाकून घालायचं। आता हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा। आता ही बरड व्यवस्थित अशी सर्व मिक्स करून झालेली आहे। आता हे गॅसवर उकळायला ठेवायचं। आता यात थोडेसे मनुका टाकायचा। आता 5 मिनिटं खीर शिजवून घ्यायची। आता 3 ते 4 मिनिटं ही खीर मी सतत हलवत उकळून घेतली आहे। आता इथे थोडीशी उकळी आली आहे। आता यात साखर टाकायची। तर इथे ह्या चमच्याने मी 4 चमचे साखर घेतली आहे। सर्व यात टाकायची आणि आता पुन्हा व्यवस्थित अशी साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आणि आणखी 2 ते 3 मिनिटं ही खीर शिजून द्यायची। खीर सतत हलवत राहा, नाही तर खाली साबुदाणा चिटकू शकतो। आता इथे फुल गॅस करून छान असं उकळून घेतलं आहे। आता गॅस पूर्णपणे स्लो करायचा। तर इथे तुम्ही पाहू शकता खीर किती मस्त अशी घट्ट झालेली आहे। आता यात विलायची पावडर टाकायची 1/2 चमचा आणि आता ही पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची। मस्त ही वेगळ्या पद्धतीची साबुदाणा खीर तयार आहे। तुम्ही सुद्धा ही खीर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। धन्यवाद।